नमस्कार. स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. आज मी बेसनचे लाडू कसे करायचे ते दाखवणार आहे. आधीच्या दिवाळी फराळाच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या पदार्थाच्या टिप्स शेअर केल्या होत्या. आजही बेसनचे लाडू छान खमंग व्हावेत, खाल्ल्यावर चिकटू नयेत, अगदी तोंडात टाकल्यावर विरघळतील असे लाडू बनवण्यासाठी उपयुक्त माहिती शेअर करणार आहे. व्हिडिओ थोडा सविस्तर असला तरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर बघा. अर्धा किलो हरभरा डाळ मी लाडूंसाठी दळून आणणार आहे. डाळ दळून आणण्यापूर्वी थोडीशी भाजून घेणार आहे. कढई गरम होईपर्यंत गॅस मध्यम आचेवर ठेवला होता. कढई गरम झाली आहे असे वाटले की लगेच गॅस बारीक केला आणि 10 मिनिटं सतत हलवत डाळ भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे डाळ जर आधीच भाजून घेतली तर बेसन पीठ भाजायला कमी वेळ लागतो. बेसन बारीक असल्यामुळं ते भाजताना करपू शकतं, पण हरभरा डाळ भाजायला हा प्रॉब्लेम येत नाही. 10 मिनिटे मंद आचेवर भाजून घेतल्यावर गॅस बंद करून कढई थोडीशी थंड होईपर्यंत डाळ तळापासून हलवत राहावी. डाळ अगदी पूर्णपणे थंड झाल्यावर बेसन दळून आणलंय. बारीक नाही, बारीकच्यावर मोठं दळून मिळतं तसं दळून आणलंय. घरी जर आधी दळून आणलेलं बेसन पीठ असेल किंवा अशा प्रकारे हरभरा डाळ भाजून दळून आणायला जमलं नाही तरी हरकत नाही. घरात उपलब्ध बेसन पीठही लाडूंसाठी वापरू शकता. बेसन पिठाच्या निम्म साधारण 250 ग्रॅम साजूक तूप तयार ठेवावं. सगळंच तूप लागेल असं नाही. 3 कप जर बेसन पीठ असेल तर 1.5 कप साजूक तूप लागू शकतं. कढईमध्ये अर्ध तूप काढून घेतलंय. तूप मध्यम आचेवर गरम करून घेतलंय. गरम झालं की गॅस बारीक करावा आणि यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. गॅस बारीक ठेवूनच बेसन पीठ भाजत राहावं. सगळं तूप ओढून घेतलंय. अजून थोडं तूप यामध्ये घालत आहे. तळाशी लागू शकतं म्हणून अगदी तळापासून परतायचं आहे. मिश्रण अजूनही ड्राय दिसत आहे. अजून थोडे तूप यामध्ये घालत आहे. अशा प्रकारे सगळं तूप एकदम न घालता थोडं थोडं तूप यामध्ये घालत जावं. बेसनच्या लाडूंना बऱ्यापैकी साजूक तूप लागतं. भरपूर तुपामुळं लाडू खूप छान लागतात. तूप जर जास्त झालं तर मात्र लाडूंचा आकार बिघडतो. बाकी चवीला तर लाडू छानच होतात. बेसन पीठ असं तुपात चांगलं भिजलं पाहिजे. मंद आचेवर परतत राहावे. मंद आचेवर भाजत राहिले की बेसनचा रंग छान येतो. 10 मिनिटं भाजल्यानंतर बेसन असं दिसत आहे. बेसन पीठ तुपात चांगलं भिजलं पाहिजे इतपत तूप लागतं. 3 कप डाळीचं जर बेसन पीठ असेल तर 1 ते 1.25 कप तूप त्यासाठी लागू शकतं. 15 मिनिटांनंतर तूप असं फसफसायला लागलंय. तुपामध्ये बेसन छान खमंग भाजलं जातं. हे मिश्रण अजून फसफसतंय याचाच अर्थ बेसन अजून भाजलं जातंय. तळापासून हलवत राहावं. विकतचं बेसन पीठ जर तुम्ही लाडूंसाठी वापरत असाल तर ते एकदम बारीक असतं. अशा वेळी बेसन भाजत आलं की 2 चमचे बारीक रवा त्यामध्ये घालू शकता. आता 20 मिनिटांनंतर हे असं दिसतंय. मिश्रणाचं फसफसणं कमी झालंय. इतपत रंग आलाय, पण वर अजूनही पांढरट लेअर आहे. कुठल्याही क्षणी हा रंग एकदम गडद होतो. जर करपेल असं वाटलं तर गॅस बंद करू शकता. 25 मिनिटांनंतर हा असा एकसारखा गोल्डन ब्राऊन रंग आलाय. तुपाचा फेसही कमी झालाय. आता 4 ते 5 चमचे दूध यामध्ये घालावं. बेसन पीठ भाजायला घेतानाच दूध काढून तयार ठेवावं म्हणजे गडबड होत नाही. दुधाचा हबका मारल्यावर बेसन पुन्हा फसफसून येतं आणि या ठिकाणी गॅस बंद करावा. तळापासून हलवत राहावं. दुधात बेसन भाजल्यामुळे त्याचा चिकटपणा कमी होतो आणि लाडू खाताना चिकटत नाही. छान असा खरपूस सोनेरी रंग आलाय आणि बेसन भाजल्याचा सुगंधही येतो आहे. डाळ भाजून घेतलेली असल्यामुळे मला 20 ते 25 मिनिटे बेसन भाजायला लागली. भाजलेले डाळीचं बेसन पीठ नसेल तर 30 ते 35 मिनिटे लागू शकतात. तसंच बेसन जर बारीक असेल तरी देखील कमी वेळ लागू शकतो. गॅस बंद केल्यानंतरही तूप गरम असल्यामुळं बेसन भाजतच राहतं. त्यामुळे खूप काळपट रंग येईपर्यंत थांबू नये. गॅस थोडा आधीच बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यावर बेसन थोडंसं थंड होईपर्यंत एकसारखं हलवत राहावं. थंड झाल्यावर हा असा रंग आला आहे. मिश्रण थोडंसं थंड झाल्यावर
कोमट असताना यामध्ये ड्रायफ्रुट्सचे काप घालावेत. याआधी जर ड्रायफ्रुट्सचे काप घातले तर जास्त भाजले जाऊन लगेच लाल होतात. 15 मिनिटांनंतर मिश्रण थोडंसं कोमट झालं की यामध्ये पिठी साखर घालावी. 400 ग्रॅम साखर मिक्सरवर बारीक करून पिठी साखर करून घेतली आहे. साखर वाटतानाच यामध्ये वेलदोडे घातले होते. आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. कप मेजरमेंटनुसार 2 कप साखर या ठिकाणी घेतली आहे. सर्व साहित्य आणि प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलं आहे, ते चेक करू शकता. पिठी साखर एकसारखी मिक्स करून घ्यावी. मिश्रण थोडंसं कोमट असतानाच पिठी साखर घातली तर मिक्स करायला सोपं पडतं, कारण मिश्रण गार झाल्यावर त्यात पिठी साखर एकसारखी मिक्स होत नाही. साखर मिक्स करून झाल्यावर हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून द्यावे. 2 ते 3 तासानंतर तूप आळतं आणि मिश्रण घट्ट होऊन लाडू वळण्यासाठी येतात. हलक्या हाताने लाडू वळून घ्यावेत. हे मिश्रण जर खूप घट्ट झालं आणि लाडू वळता येत नसतील तर मंद आचेवर अगदी 1 मिनिट कढई फक्त कोमट करून घ्यावी. सर्व एकसारखं मिक्स करावं, म्हणजे लाडू वळण्या इतपत मिश्रण पुन्हा सैलसर होतं. तूप असल्यामुळे लाडूंचा आकार एकसारखा गोल होत नाही. वळताना उष्णतेने लाडू एकसारखे होत नाहीत. अशावेळी सगळे लाडू जमतील तसे वळून घ्यावेत. काजूचा काप आणि चारोळ्यांच्या मदतीने असा स्माइलीचा आकारही देऊ शकता. सजावटीसाठी अतिशय आकर्षक दिसतात. ताटामध्ये सगळे लाडू वळून ठेवलेत. लाडू खूप एकमेकांना चिकटून ठेवू नयेत. अर्ध्या तासानंतर लाडूंना अगदी हलक्या हाताने पुन्हा एकदा गोल आकार द्यावा. लाडू जास्त वेळ हातात ठेवायचा नाहीये, नाहीतर पुन्हा आकार बिघडतो. जर तुम्ही मराठी किचनला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अर्धा किलोमध्ये मध्यम आकाराचे 20 ते 25 लाडू होतात. अशा प्रकारे परफेक्ट बेसनचे लाडू तयार झालेत. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.